मुलांनो, एक्सेल ट्युशन गोवा बोर्ड या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चोरी या इयत्ता 10वीच्या पाठातील प्रश्नोत्तरे. तर चला सुरू करूया. खालील उद्गार कोणी व कोणास उद्देशून काढले आहेत ते लिहा. 1. मी येऊ आई भात वेचायला. उत्तर. हे उद्गार गोपूने आपल्या आईला उद्देशून काढले. 2. त्या तिथं ढोलीत पोपट राहता, त्यांनी गोळा केलेलं भात मी आणलं. उत्तर. हे उद्गार गोपूने आपल्या आईस उद्देशून काढले. 3. साठव मुठीतच, मूठ भरली म्हणजे माझ्या पदरात टाक. उत्तर. हे उद्गार आईने आपल्या मुलाला गोपूला उद्देशून काढले. 4था प्रश्न. असेल कुणातरी खोताचं इनामदाराचं. उत्तर. हे उद्गार आईने गोपूला उद्देशून काढले. कुठून आणलंस हे भात? कुणाच्या शेतातून चोरून तर नाही ना आणलंस? उत्तर. हे उद्गार गोपूच्या आईने गोपूला उद्देशून काढले. 6. ते आणतील दुसरं भात, त्यांना कोण अडवणार आहे? बोलून चालून ते पक्षी. उत्तर. हे उद्गार गोपूने आपल्या आईला उद्देशून काढले. खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. आईने गोपूला खाण्यासाठी काय दिले? उत्तर. आईने गोपूला खाण्यासाठी नाचणीची भाकरी दिली. दुसरा प्रश्न. आई पदराच्या दुसऱ्या शेवात गोपूचे भात का साठवीत होती? उत्तर. गोपूने आईपेक्षा अधिक किती भात निवडले ते त्याला कळावे म्हणून आई पदराच्या दुसऱ्या शेवात गोपूचे भात साठवीत होती. प्रश्न 3. पोपटाने भात कोठे लपवले होते? उत्तर. आमराईतल्या आम्रवृक्षाच्या ढोलीत पोपटाने भात लपविले होते. प्रश्न 4. गोपूने पोपटांचे आणलेले भात म्हणजे चोरी आहे हे आईने कसे पटवून दिले? उत्तर. पक्ष्यांनी माणसाची व माणसांनी पुन्हा पक्ष्यांची चोरी करायची म्हणजे माणसांनी माणसांचीच चोरी केल्यासारखं आहे असे आईने गोपूला पोपटाचे आणलेले भात म्हणजे चोरी आहे हे पटवून दिले. आंब्याच्या झाडावर बसलेले पोपट पाहून गोपूला काय वाटले? उत्तर. आंब्याच्या झाडावर फांदी फांदीवर शीळ घालणारी पोपटी पाने असे ते पोपट पाहून गोपूला वाटले. प्रश्न 6. गोपूच्या डोळ्यात पाणी का उभे राहिले? उत्तर. आईचा आपल्यावर विश्वास नसून तिने आपल्यावर भाताची चोरी केल्याचा संशय घेतला म्हणून प्रामाणिक असलेल्या गोपूच्या डोळ्यात पाणी उभे राहिले. प्रश्न 7. पोपटाकडे पाहून गोपू देवाकडे कोणती तक्रार करतो? उत्तर. देवाने आपल्याला माणसाऐवजी पोपट का बरे केले नाही ही तक्रार गोपू पोपटाकडे पाहून देवाकडे करतो. कापलेल्या शेतात आई का उतरली? उत्तर. जमिनीवर सांडलेले भात वेचण्यासाठी आई कापलेल्या शेतात उतरली. प्रश्न 9. पोपटांच्या ढोलीत कोणकोणत्या जातीची भात केसरे होती? पोपटांच्या ढोलीत जिरेसाळ, कोलम, आंबेमोहर अशा कितीतरी जातीची भात केसरे होती. प्रश्न 10. चोरी या कथेचे लेखक कोण आहेत? चोरी या कथेचे लेखक मधु मंगेश कर्णिक आहेत. खालील प्रश्नांची प्रत्येकी 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. 1. आपलं एखादं शेत का नाही असा विचार गोपूच्या मनात का आला? उत्तर. भात कापलेल्या शेतात दाण्या मागून दाणे, मुठी मागून मुठी भात मिळत होते. आपल्याला व आपल्या आईला एवढं सांडलेलं धान्य मिळते, मग शेताच्या मालकाने खूपच धान्य नेले असेल घरी. आपल्या आईला उपाशीपोटी खूपच कष्ट करावे लागतात. आपल्याला एखादे शेत असते तर आपल्या आईला खालीमान घालून तासनतास असे भात गोटे वेचत बसावे लागले नसते. या कल्पनेतूनच आपलं एखादं शेत का नाही असा विचार गोपूच्या मनात आला. प्रश्न 2. शेत कापलं नाही तर काय होईल असे गोपूला वाटते? उत्तर. शेतं कापली नाही तर ती एकसारखी वाऱ्यावर सळसळत राहतील. त्यात उभी केलेली बुजगावणी टकमक बघत हसत राहतील. बांधावरून शाळेतली मुलं जाऊ लागली म्हणजे त्यांना मोठी गंमत वाटेल. वाऱ्यावर सळसळणारी शेतं नेहमी सुंदर दिसत राहतील, बघणाऱ्यांना आनंद देत राहतील. प्रश्न 3. गोपूने आईपेक्षा जास्त भात कोणत्या मार्गाने मिळविले? उत्तर. गोपू कुतूहलाने पोपटाचा माग काढत आमराईत गेला. तेथे पोपटांनी झाडांच्या ढोलीमध्ये भात केसरे साठवून ठेवलेली त्याने पाहिली. आंब्याच्या दुबेळक्यात बसून ढोलीतील भात केसरे त्याने आपल्या दोन्ही खिशात गच्च भरून घेतली. अशा मार्गाने गोपूने आईपेक्षा जास्त भात मिळविले. प्रश्न 4. गोपूने आणलेले भात आईने का घेतले नाही? उत्तर. पोपटांचे भात गोपूने ढोलीतून काढून घेतले. हे आईला कळल्यावर तिच्या
प्राण्या पक्षाविषयीची करुणा जागृत झाली. त्या पोपटांनी काय खावं रे, असा तिने प्रश्न त्याला विचारला. पक्ष्यांनी माणसाची चोरी करायची, मग माणसांनी पक्ष्यांची चोरी करायची, म्हणजे माणसांनी माणसांची चोरी केल्यासारखं आहे. अशा भातावर आपला हक्क नाही. या प्रामाणिक विचाराने आईने गोपूने आणलेले भात घेतले नाही. धन्यवाद.